कोरोनाच्या सुरुवातीच्या काळात लॉकडाऊन आग्रह लावून धरणारे नगरचे भाजपाचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आता लॉकडाऊनच नको अशी भूमिका घेतली आहे. या टप्प्यात लॉकडाऊन करण्याची गरज नाही असं खासदार या नात्याने आपलं मत आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. काही महिन्यापूर्वी विखे यांनी लॉकडाऊन करा अशी आग्रही भूमिका घेतली होती, त्यावरती त्यांचे पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि जिल्हा प्रशासनासोबत खटकेही उडाले होते. कोरोनाची स्थिती हाताळण्यासाठी लॉकडाऊन हाच प्रभावी उपाय असल्याची भूमिका विखे यांनी घेतली होती. तर यावेळी विखे म्हणतात की मला जाणवतंय की यावेळीची लाट ही फार गंभीर नाहीये, पूर्वीपेक्षा मृत्यू दर कमी आहे, तरीही आपण काळजी घेणं आवश्यक आहे, स्वयंशिस्त पाळून आपण यातून बाहेर पडू शकतो असं देखील विखे पाटील म्हणतात. आणि त्यामुळे आताचं विखे पाटील यांचं मत हे लॉकडाऊनच्या विरोधातलं आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 24, अहमदनगर.